कौशल्याची वैशिष्ट्य त्या ठिकाणी पाहत होतो. त्यामधील पहिला मुद्दा आपण अभ्यासत होतो तो म्हणजे कौशल्य हे विकसनशील असतं, म्हणजे थांबत नाही पहा. कौशल्य हे कुठेही त्या ठिकाणी न थांबता त्या ठिकाणी त्याचा पुढे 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 त्या ठिकाणी इतका मोठा विकास होत गेलेला असतो की उदाहरणार्थ आपण असं म्हणूया की ज्यावेळेस यंत्राचा शोध लागल्यानंतर ते थांबलं नाही, तर पुढे त्याचा विकास कसा होत गेला. आपण असं म्हणूया की एखाद्या त्या ठिकाणी गाडीचा शोध लागला, चारचाकीचा शोध लागला, त्यानंतर इतका झपाट्याने आपण आता पाहतो की आताच्या युगात त्या ठिकाणी जर या यंत्राचा जर विचार केला आपण तर त्याचा विकास कसा होत गेलेला आहे पहा. चारचाकीपासून त्या ठिकाणी आपण पाहूया की वेगवेगळ्या प्रकारच्या मोटारी आपण बाजारात पाहत असतो, रेल्वे सारखं पाहत असतो, त्यानंतर विमानासारखं. म्हणजे हा विकास जो आहे हा विकास त्या ठिकाणी थांबत नसताना त्याचा इतका झपाट्याने आपण काय करत असतो. म्हणजे हे इंजिनिअरिंग क्षेत्रातील त्या ठिकाणी मेकॅनिकल क्षेत्रातील हा आपल्याला विकास झालेला दिसून येत असतो. त्यानंतर सिव्हिलचं आपण तसं केलं की पहिले आपल्याला पायी वाटेने चालावं लागायचं, नंतर त्या ठिकाणी एक सिंगल रस्ता आलेला आहे. सिंगल रस्त्यानंतर आपण असं म्हणूया की डांबरीकरण रस्ते आले, डांबरीकरणानंतर हायवे आले, हायवे नंतर अगदी मोठे मोठे त्या ठिकाणी काय झालेले आहेत, मोठे मोठे रोड आले, रोड त्या ठिकाणी आले. म्हणजे हे या गोष्टी ज्या आहेत त्या काय झालेल्या आहेत, वाढत गेलेल्या आहेत. माणसाचं जे कौशल्य आहे ते कौशल्य त्या ठिकाणी वाढत गेलेलं आहे. काय काय करायचं, कुठे कुठे त्या ठिकाणी काय घ्यायचं, या गोष्टीसाठी त्या ठिकाणी काय झालेलं आहे की कौशल्याच्या निर्मितीतून विकास वाढत गेला. आणि आपण आता पाहतो की तंत्रयुक्त युग आहेत. आपण याचा सुद्धा विचार करीत, संगणकाचा सुद्धा विचार करत आहोत की आपण त्या ठिकाणी पहिलं त्या ठिकाणी शिक्षण घेत होतं ते म्हणजे गुरुगृही जाऊन, आता त्या ठिकाणी आपल्याला शाळेत यावं लागतं. परत मला आता असं वाटतंय की आता हे डिस्टन्सिंग त्या ठिकाणी एज्युकेशन चालू झालेलं दिसून येतं की तुम्ही त्या ठिकाणी घरात बसून सुद्धा सहजपणे त्या ठिकाणी माझं व्याख्यान ऐकू शकता. म्हणजे एवढ्या प्रकारे एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली प्रगती आपल्या लक्षात येते. यालाच म्हटलं जातं कौशल्याचं विकसन असं त्या ठिकाणी की कुठेही झालं अशा प्रकारचं कौशल्य हे आहे. पुढचं आपल्याला वैशिष्ट्य सांगता येईल ते वैशिष्ट्य आहे निर्मितीक्षम असतं पहा. कौशल्य हे निर्मितीक्षम असतं, त्याला काही ना काहीतरी त्या ठिकाणी असं म्हटलं असतं की आपण म्हणत असतो अरे बाबा, मुलांना नेहमी म्हणत असतो अरे गप्प बस, काय सारखी तुझी धडपड चाललेली असते. म्हणजे ही मुलं त्या ठिकाणी निर्मितीक्षम असतात, त्यांची धडपड चालू असते की त्यांच्यामध्ये असणारं कौशल्य ज्ञान असतं त्यांना ते स्वस्थ बसू देत नाही, काही ना काहीतरी करण्यासाठी लागत असतं, कुठेतरी धडपड करतच असतात त्या ठिकाणी, त्याला निर्मितीक्षम असं म्हटलं जातं. तसंच असतं की आपल्याला ज्यावेळेस कौशल्याची निर्मिती होते त्यावेळेस त्याची निर्मिती त्या ठिकाणी दुसरं नवीन काही साधन करण्यासाठी आपल्याला काय करत असतं ते उत्साही त्या ठिकाणी करत असतं, प्रोत्साहित करत असलेले आपल्याला दिसून येतं. म्हणून कौशल्य हे कसं आहे, निर्मितीक्षम आहे, त्याच्यातून वेगळं काहीतरी निर्माण होत असलेले आपल्याला दिसून येतं. मग ते काही का असा, आपण असं केव्हा केव्हा असं म्हणत असतो की मला हे जमत नाही, पण आपल्याला सरावाने आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस ते नेमकं जमतं हे आपल्याला दिसून येईल. म्हणजे जरी त्या गोष्टी त्या ठिकाणी आपण धडपडत असेल, काहीतरी करत असेल, तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यातून काहीतरी निर्माण झालेलं दिसून येतं. म्हणून त्याला निर्मितीक्षम असं त्या ठिकाणी कौशल्य म्हटलेलं आहे. तिसरं कौशल्य आपल्याला सांगता येईल परिवर्तनशील त्या ठिकाणी आहे बघ. कौशल्यातून परिवर्तन घडत गेलेलंच आपल्याला दिसून येईल. कोणकोणत्या प्रकारचं परिवर्तन झालं तर आपण पाहत असतो की आता कशा प्रकारचं परिवर्तन आलं. आपल्या शिक्षणाचा विचार केला तर त्याच्यात कशा प्रकारे परिवर्तन होत गेलं याची सगळी जाणीव त्या ठिकाणी आहे की आपण त्याचा त्या ठिकाणी इथं उल्लेख केलेला दिसून येईल की पूर्वी ऋषीमुनींच्या आश्रमात जाऊन त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं, नंतर त्याच्यात बदल होत गेला की कुठेतरी त्या ठिकाणी सगळी मुलं एकत्र यायची, झाडाखाली बसायची, तिथे त्या ठिकाणी शिक्षक घेऊन शिकवायचे. नंतर त्या ठिकाणी काय झालं की एक वेगळ्या प्रकारचा आश्रम म्हणजे आश्रमासारखं म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया कुल निर्माण झालं. त्या कुलात जाऊन त्या ठिकाणी शिक्षण घ्यायला सुरुवात झाली. नंतर त्या ठिकाणी त्याचं रूपांतर शाळेत झालं, शाळा निर्मिती झाली आणि पुढे पुढे आपल्याला त्या शिक्षणात कसा बदल होत गेला यालाच त्या ठिकाणी परिवर्तन असं म्हटलं आहे. नाविन्यपूर्णता येणं म्हणजेच त्या ठिकाणी परिवर्तन असतं. की सगळ्या क्षेत्रातील आपल्याला आपण जर ज्या त्या ठिकाणी कौशल्य निर्मिती जे नवीन घडलेलं आहे, जे नवीन आलेलं आहे त्याला सगळ्याला कौशल्यच असं म्हणावं. ते ज्ञानाच्या आधारित झालेलं आहे हे आपल्याला दिसून येईल. म्हणजे नवीन परिवर्तन घडणं म्हणजे नवीन गोष्ट येणं म्हणजे त्याला परिवर्तन असं म्हणणं. नाविन्यपूर्ण अशा प्रकारे कौशल्याचा आधार घेऊन
ज्ञानाची त्याला जोड देऊन त्या ठिकाणी अशा प्रकारची निर्मिती होते, याचा आपल्याला त्या ठिकाणी लक्ष देईल. म्हणजे कौशल्य आणि ज्ञानाचा संबंध किती जवळचा आहे हे वैशिष्ट्यावरनं, त्याच्या त्या ठिकाणी संकल्पनेवरनं याची आपल्याला जाणीव झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे ह्या दोन्हींचा काय संबंध आहे हा आपल्याला थोडक्यात पाहणं गरजेचं भासू लागतं बा. ज्ञान आणि कौशल्यातील जो काही संबंध आहे किंवा फरक आहे तो आपण थोडक्यात त्या ठिकाणी पाहणार आहोत आणि नंतर मात्र या घटकानंतर आपण थांबणार आहोत बा. ज्ञान आणि कौशल्याचा फरक पाहत असताना याच्यात आपल्याला काय अभ्यासता येईल? एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे देता येतं बा. ज्ञान हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे देता येतं, वाटता येतं थोडक्यात आपण असं म्हणूया. ज्ञानदान करणं याची ही संकल्पना आपल्या लक्षात आहे की ज्ञान कसं वाटायचं हे सगळ्यांना आपल्याला माहित आहे. ज्ञान वाटल्याने कमी होत नाही, ते काय होत जातं, वाढत जाते, याची कल्पना येते. आता कौशल्याचा त्याच्याच त्या ठिकाणी दुसरा विचार केला तर काय होईल, प्रत्येक वेळी देता येईलच अशातला भाग नाही. त्याचं कारण काय आहे, कौशल्य हे प्रत्येकाला देता येईल अशातला भाग नाही, सगळ्यांना देता येईल का, तर त्या ठिकाणी आपण असं लक्षात घेतलेलं आहे कौशल्य निर्मिती ही कशाने होते, तर सरावाने होते. सराव त्या ठिकाणी करण्यासाठी किंवा ते कौशल्य निर्मितीसाठी आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागतं. म्हणून त्या ठिकाणी सगळ्याच मुलांना प्रशिक्षणामध्ये भाग भेटतोच किंवा प्रवेश मिळतो अशातला भाग नाही. म्हणून इथं असं म्हटलंय प्रत्येक वेळी देता येईलच अशातला भाग नाही, ज्याला त्या ठिकाणी तो चान्स मिळतो. म्हणजे आपण पाहत असतो की कलाकार जे तयार होतात ते सगळेच त्या ठिकाणी कलाकार होतात अशातला नाही. प्रत्येक जण अभिनेता होतो, प्रत्येक जण निवृत्ती महाराज होतो, प्रत्येक जण त्या ठिकाणी शिक्षक होतो अशातला भाग नाही. ज्याला तिथं चान्स मिळतो त्याच्यात ती कौशल्य निर्मिती होते. म्हणजे कौशल्यामध्ये फक्त त्या ठिकाणी लिमिटेडपणा येतो आपल्याला असं दिसून येईल, पण ज्ञानामध्ये नाही. ज्ञान हे त्या ठिकाणी अखंड चालत राहणारी प्रक्रिया आपल्याला दिसून. पुढचा मुद्दा ज्ञानाचा आपल्याला सांगेल, सैद्धांतिक बाजूला जास्त महत्व क्रियात्मकतेला महत्व नाही. इथे त्या ठिकाणी पहा की ज्ञानामध्ये सैद्धांतिक जी बाजू आहे त्याला जास्त महत्व दिलं जातं असं त्या ठिकाणी इथं ज्ञानात. का तर आपण काय करत असतो, ज्ञान हे पुस्तकातनं मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तसं नाही. त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलंय क्रियात्मकतेला महत्व त्या ठिकाणी इथं देणं गरजेचं आहे. आपल्याला ज्ञान कुठून कसं मिळवता येईल हे इथे त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर कौशल्यात काय सांगितले, प्रात्यक्षिकाची गरज आणि सरावाची गरज लागते पहा. इथं मात्र कौशल्यामध्ये आपल्याला पाहिजे, इथं जसं सैद्धांतिक बाजू त्या ठिकाणी दिसून येते तसं इथं मात्र कौशल्यामध्ये आपल्याला काय आहे की सराव करावा लागतो, प्रात्यक्षिक त्या ठिकाणी करावं लागतं, तरच ते कौशल्य आत्मसात होतं. पुढची त्या ठिकाणी बाजू आपल्याला मांडता येईल ती म्हणजे ज्ञानासाठी स्रोताचा अभ्यास करावा लागतो पहा. ज्ञान त्या ठिकाणी आपल्याला मिळवायचं असेल तर त्याचे स्रोत त्या ठिकाणी आपल्याला पहिलं माहित असणं गरजेचं आहे आणि त्या स्रोतापासूनच ज्ञानाची निर्मिती होते. सर्वात महत्वाची पहिल्या स्रोतामध्ये आपण पाहिलेलं आहे की ते स्रोताचा अभ्यास करत असताना प्रत्यक्ष अनुभवातले जे स्रोत आहेत हे जर सगळ्यांना माहित असेल तरच ज्ञानाची जास्त निर्मिती होते असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. म्हणजे स्रोत आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तसं कौशल्यामध्ये काय आहे बा, कौशल्यासाठी विशेष ज्ञानाचा त्या ठिकाणी अभ्यास करावा लागतो. सगळंच त्या ठिकाणी इथं करावं लागत नाही. कौशल्यासाठी विशेष फक्त ज्ञान जे तुम्हाला करायचं आहे तेवढ्या पुरतच घ्यायचं आणि तेवढ्या पुरताच सराव करायचा. इथं लिमिट आहे त्या ठिकाणी कौशल्यामध्ये. उदाहरणार्थ त्या ठिकाणी पहा, तुम्हाला चित्रकार व्हायचं आहे तर चित्रकाराला फक्त चित्रकलेचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. इथं सगळ्या गोष्टी नाही, चित्रकलेचाच सराव त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. हे कौशल्यात आपल्याला जाणीव होते. पुढचा मुद्दा त्या ठिकाणी सांगता येईल, ज्ञानाचा संबंध विशेष करून सिद्धांताशी आणि माहितीशी त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. ज्ञान जे आहे हे जे त्या ठिकाणी सिद्ध करतं बा, काही गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. उदाहरणार्थ आपण प्रयोग केल्यानंतर कोणत्याही प्रयोगातून त्या ठिकाणी काहीतरी त्या ठिकाणी बाहेर आपल्याला आपण असं म्हणूया की निरीक्षणात काहीतरी निघतं, त्याला सिद्धांत त्या ठिकाणी लागतो, म्हणजे पुरावा थोडक्यात असं म्हणूया. आणि माहितीशी संबंध असलेला गरजेचं आहे पहा. तिथं प्रत्येक गोष्टी आपल्याला माहितच लागते तरच ती बाजू आपल्याला ज्ञानाच्या दृष्टिकोनातून मांडता येते. जर माहित नसेल, पुरावे देता येत नसेल तर त्या ठिकाणी ते ज्ञान अपूर्ण आहे असं दिसून येतं. तसं इथं कौशल्यामध्ये काय पहा, प्राप्त माहितीशी संबंध येतं. तिथं जेवढी त्या ठिकाणी तुम्ही सराव करून किंवा त्या ठिकाणी जे प्रशिक्षण करून त्या ठिकाणी जे कला आत्मसात केलेली आहे तेवढीच माहितीचा इथं संबंध आहे. इतर गोष्टीचं त्या ठिकाणी काही पुरावे देण्याची गरज नाही.
तुमच्याकडे बीएड झालाय, बीएडचं फक्त सर्टिफिकेट असलं की झालं, तुम्ही शिक्षक आहात एवढाच संबंध त्याच्याशी कौशल्यामध्ये. म्हणजेच त्या ठिकाणी तुम्ही शिक्षकाचं कौशल्य आत्मसात केलं हे त्याच्यात दिसून येईल. पुढचा मुद्दा सांगता येईल, अनेक दृष्टिकोन व बाजू आपल्याला दिसून येतात. पाहिजे ते ज्ञानामध्ये अनेक दृष्टिकोन असतात, अनेक बाजू असतात, आणि त्या दृष्टिकोनातून त्या बाजूने आपल्याला विचार करावा लागतो. तसं त्या ठिकाणी कौशल्यामध्ये आपल्याला दिसून येत नाही, दृष्टीपथाशी येईल तेवढंच. इथं त्या ठिकाणी पहा, आपण ज्ञानामध्ये व्यापक त्या ठिकाणी दृष्टी त्या ठिकाणी टाकू शकतो, सगळ्या गोष्टीचा विचार करू शकतो. पण इथं कौशल्यामध्ये तसं नाही, आपल्याला एकाच गोष्टीवर फोकस करावा लागतो, एकाच गोष्टीवर त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करावं लागतं, तरच त्या ठिकाणी कौशल्याची प्राप्ती होते. असं त्या ठिकाणी हा फरक आपल्याला दिसून येईल. पुढचा आहे, पदवी म्हणजे ज्ञान नाही, व्यावसायिक दृष्टिकोन नाही. दृष्टिकोन त्या ठिकाणी पहा असं म्हटलेलं आहे, पदवी म्हणजे ज्ञान नाही त्या ठिकाणी. आता इथे गमतीशीर विषय, आपल्याला माहित आहे पदवी म्हणजे काय. तर त्या ठिकाणी आतापर्यंत आपण जे शिक्षण घेत आलेलो आहोत, जे त्या ठिकाणी आपण पुस्तकी ज्ञान घेत आलेलो आहोत, त्याला पदवी म्हटलेलं आहे. आणि आपण काय करत असतो की इथं असेल मग पहिलीपासून ते आतापर्यंत जे शिक्षण घेतलेलं आहे हे फक्त कशाच्या आधारावर घेतलेलं आहे, आपण पुस्तकी ज्ञान, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम हे त्या ठिकाणी आपल्याला घालून दिलेल्या काही गोष्टी आहेत, तेवढंच आपण काय झालेलं आहे, जसा वरातीचा घोडा चालतो त्या वरातीच्या घोड्यासारखं आपण तेवढंच करत करत पर्यंत पोहोचलेलं आहे. पण कौशल्यात मात्र तसं होत नाही. कौशल्य त्यांनी सांगितलंय की त्यांना हे म्हणायचं की पुस्तकाच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी घेतलेलं ज्ञान म्हणजे ज्ञान, पण इथं मात्र उत्पादनक्षम कौशल्य येते. इथं पुढचा त्या ठिकाणी सांगितलंय, इथं त्या ठिकाणी उत्पादन क्षमतेला त्या ठिकाणी महत्व दिलं जातं. इथं फक्त उत्पादन क्षमता नाही. पहा, पदवीपर्यंत शिक्षण घेत आला त्याच्यातनं तुम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्पादन मिळालेलं नाही, नुसतं शिक्षण घेत आला. पण इथं मात्र ज्यावेळेस तुम्ही व्यावसायिक शिक्षण घेता त्यावेळेस त्याच्यातून उत्पादन निर्मिती झालेली दिसून येईल. उदाहरणार्थ काय असेल बरं उत्पादन निर्मिती, कौशल्याची ज्यावेळेस पदवी प्राप्त करता त्यावेळेस तुम्हाला कोणत्या उत्पादन क्षमता निर्माण झालेली असते, तर नोकरी मिळालेली असते, छोकरी मिळालेली असते, आणि काही आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. म्हणजे नोकरी त्या ठिकाणी या गोष्टीचा आपल्याला विचार करावा, त्यालाच उत्पादन क्षमता असं म्हटलेलं आहे. कौशल्य निर्मिती करता त्यावेळेस तुम्हाला काय केलं जातं, आर्थिक निर्मिती होत असते असं दिसून येईल. पण ज्ञानातून आर्थिक निर्मितीचं इथं त्यांनी सांगितलंय, सरळ धोपट मार्ग त्या ठिकाणी सांगितलेला आहे. पुढचा मुद्दा सांगता येईल तो म्हणजे अनुभवाची बाजू. ज्ञानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले दिसून येतील, चांगल्या गोष्टीचे अनुभव असतील, वाईटही गोष्टीचे अनुभव असतील. तुम्हाला एखादा असा काय अनुभव येऊन गेलेला असेल की तुम्ही आयुष्यभर त्या ठिकाणी कुठेतरी जपून ठेवलेला असेल, की तुम्ही केव्हा केव्हा म्हणत असता की मला हा आलेला अनुभव मी कधीही विसरू शकत नाही, खूप मोठा त्या ठिकाणी आलेला अनुभव असतो, तो ज्ञानामध्ये असतो. त्याच्यानंतर इथे जो आलेला अनुभव आहे तो कसा आहे, सरावावर आधारित आलेला अनुभव आहे. कौशल्यामधला अनुभव हा सरावावर आधारित असतो. तिथे त्या ठिकाणी तुम्हाला सारखे करून घेतलेले जे सराव आहे त्याच्यानुसार अनुभव असतो. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा आपल्याला या ज्ञान आणि कौशल्याच्या संबंधी सांगता येईल, मानवी आयुष्यात बौद्धिक मर्यादेपर्यंत घटकांचा अभ्यास करता येतो. की माणसाच्या आयुष्यामध्ये जोपर्यंत माणूस हयात आहे तोपर्यंत ज्ञान मिळवता येतं, तोपर्यंत त्या ठिकाणी आपण कोणत्याही पद्धतीने ज्ञान मिळवतो. इथं मात्र आपल्याला तसं करता येत नाही. कौशल्य हे आयुष्यभर सरावाने प्राप्त होतं. पहा, आयुष्यभर सराव केला तर, पण काही गोष्टींना मर्यादा आपल्याला इथे दिसून येतात. इथं त्या ठिकाणी अमर्याद सांगितलेलं आहे, इथं मात्र मर्यादा आहे. तुम्ही सराव करू शकता पण ते कौशल्य मिळवण्यासाठी प्रथम प्रवेश घेऊ शकत नाही. का, जसं जसं आपलं वय वाढत जातं तशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश त्या ठिकाणी नाकारण्यात येतो. पण सराव करू शकतो आपण. एकदा का तो सराव प्राप्त झाला की आयुष्यभर त्या ठिकाणी होतो. अशा प्रकारे ज्ञान आणि कौशल्याच्या आपल्या दोन्ही बाजू त्या ठिकाणी पाहत असताना, त्यांचा संबंध पाहत असताना, या घटकात ज्ञान आणि शिक्षण याच्यामध्ये कौशल्य आणि ज्ञानाचा त्या ठिकाणी संबंध पाहत असताना आपण त्याची संकल्पना, वैशिष्ट्ये आणि त्यांचा संबंध इथे अभ्यासलेला आहे. तर या संदर्भात आतापर्यंत झालेल्या त्या ठिकाणी काही घटकातील अभ्यासाच्या संदर्भात जर काही विद्यार्थ्यांना जर काही शंका विचारायची असेल तर विचारू शकता. हॅलो, विद्यार्थी मित्रांना जर काही शंका असेल तर विचारू शकता. हॅलो सर. हा बोला. हा, मी योगिता क्षीरसागर बोलते. तर आता बोला. तुम्ही जे काही एक्सप्लेन केलं तर त्याची आम्हाला काही पीडीएफ वगैरे काय मिळेल का?
हा नक्कीच मिळेल. माझ्याकडे मी तुम्हाला असं सांगू शकेल, ज्यावेळेस तुम्ही परीक्षेसाठी तयार व्हाल त्यावेळेस मी जे काढलेले नोट्स आहेत तुम्हाला बाजारातून सुद्धा घेण्याची गरज भासणार नाही. चालेल. माझ्या ज्या नोट्स आहे मी तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध करून देणार आहे. त्या परीक्षेसाठीच आहे. तुम्हाला अगदी फिक्स सांगणार हेच पडणार. त्याच्यासाठी काही काळजी करायची नाही. पीडीएफ मी काही नाही. किंवा मी ज्यावेळेस आपली ज्यावेळेस समोरासमोर भेट होईल महाविद्यालयामध्ये